नमस्ते सर्वांना. तर आता बघा मम्मी आणि मी चाललो आहे. आपली जी जागा आहे ना त्या जागेवरती सर्व रान होतं, झाडं होती, बरोबर. त्या पर्यंत किसवणी केली आहे ती, कशी केली आहे ती बघायला. आता कितीपर्यंत कटिंग झाली आहे ना ते आम्ही तुम्हाला सर्व दाखवू. इकडे आमचं बुबू बघा पाणी पितं. पी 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 पाणी पी. केलं का सर्व साफ? साफ केलंय सगळं ना. पहिले सर्व झाडं बिडं होती बघ सर्व. तोडली सगळी. आता ती झाडं हवा किती मस्त येते इकडे ना. लाकडं पण भरपूर आहेत ना. लाकडं ते बोलले एक टेम्पो नाही पुरणार, नाही जास्त लागेल टेम्पो. नाही, छोटा टेम्पो पुरेल. ते खालचे आता ते 3 झाड आहेत ना मम्मी, हे सर्व आता सुकल्यानंतर ना. लाकडं आहे. हां तिकडे पण आहेत लाकडं. हां हां आहे तिकडे पण आहे. आता मला एक सांग, हे असे का ठेवलेत असे? काय हे सर्व असे उघड्यावर का ठेवले ते आता सुकले की ते जाळून टाकायचे. पानं ती सगळी टाळे काट्यारे ते जाळून टाकायचे, आग लावायची. मग ती जाळल्यानंतर ते सगळं जागा सपाट होईल. मग त्यानंतर मग 3 झाडं मग मी रश्शीने काढणार आहेत ते लोक, कारण ते आता नाही जमणार ना काढायला. नाही जमणार. तर बघा ऑलमोस्ट एवढी लँड आता सर्व साफ केली आम्ही. आमच्यात बसतात आहे. हां ते 3 वाली झाडं पण आपल्यात आहे. तर एवढं सर्व क्लिनिंग झाली आहे ना. तर जाऊया. चल, हा स्टेप नंबर 1 आम्ही केला आहे ना. क्लीन करणं ना पहिलं. चला. एवढं पण सोपवर वाटत नाही आहे ना. किसवल्यावर बघ एवढा होईल ते व्यवस्थित होईल. प्लेन करता येईल ते व्यवस्थित. चला जाऊया. काय बोलते? हे छोटा झाड आहे ना. हा वाला. हे बघ कोणतं? हे वाले ना. हा हे छोटं झाड आहे ना. हे मिरची आपण जेव्हा पेरतो ना, मिरचीची झाडं लावतो ना आपण, त्या मिरचीमध्ये हे झाड येतात. रान येतो हे. पण हे काय असं माहिती, काटेरी वांगी. काटेरी वांगी असतात, ह्याला बोलतात. त्याचा काय उपयोग? ते ह्याला दात दुखते ना, दाढ किडते ना, त्याच्यासाठी ते काटेरी वांगी जाळून त्याचा धूर घ्यायचा तोंडामध्ये. ती कीड जळून जाते, गळून जाते दातातली. हा दातातली कीड. बघून ठेवा. ही मी किती वर्षांनी आज मला ते दिसलं झाड. त्या दिवशी दिसलेला पण माझ्या लक्षात नाही आलं तुला सांगायला. नमस्ते. आज मस्त पैकी रेसिपी बनवते नॉनव्हेजची, चिकन. आता चिकनच्या रेसिपीचं नाव काय? चिकनच्या रेसिपीचं नाव आहे चिकन गार्लिक रोस्ट. ते पण स्पायसी फ्लेवर, एकदम स्पायसी फ्लेवर. आणि ते चांगलं फ्राय करायचं आहे, एकदम मस्त ग्रेव्ही टाईप नाही. चला आता त्याच्यासाठी मी तुम्हाला चिकन दाखवते. चिकन एकदम मस्त साफ करून घेतलेलं आहे, बारीक पीस करून घेतलेले आहे. अर्धा किलो आहे. अर्धा किलो चिकन आहे. आणि हा त्याच्यामध्ये लाल मिरची पावडर, म्हणजे आपलं काश्मीरी लाल मिरची पावडर असते ती आता 2 चमचे घेतली आहे. म्हणजे आपल्याला तिखट पाहिजे ना थोडा, म्हणून तो आपला घरातला मसाला घेतलाय 1 चमचा. आणि लसूणच्या पाकळ्या बघा किती घेतल्या आहे, म्हणजे 20-25 तर जास्तच आहेत. म्हणजे गार्लिक आहे ना, त्याच्यामुळे आपले लसूण जास्त पाहिजे. आणि त्याच्यासाठी सुके मसाले घेतले. आता याच्यामध्ये बघा जास्त तुम्हाला मसाले दिसणार नाही आहे. 1 चमचा जिरा, 1 चमचा धने, अर्धा चमचा काली मिरी, 4 हिरवी वेलची आणि 2 आहे ना लवंग आहेत. आणि आपण याच्यामध्ये आहे ना छोटासा 1 दालचिनीचा तुकडा घ्या. म्हणजे इथे आता माझ्या घरी नाही आहे ना, म्हणून मी नाही घेतलाय. पण तो दालचिनीचा तुकडा 1 तुम्ही घ्या, म्हणजे थोडासा एवढा छोटासा. आणि ते 2 चमचा आलं लसूणची पेस्ट, कढीपत्त्याची पानं, कोथिंबीर, 2 कांदे बारीक कापून घेतले आणि हळद घ्यायची आपल्याला थोडीशी. आता मी तुम्हाला चिकन मॅरिनेट करून दाखवते. आणि त्याच्यासाठी 1 लिंबू घेतलाय. अर्धा लिंबू आता मी मॅरिनेटला घेणार आहे आणि अर्धा लिंबू तुम्हाला नंतर दाखवेन. पहिला लिंबू कापून घेते. आता मी पहिला आहे ना आलं लसूणची पेस्ट टाकते. मॅरिनेट कशाला करायचं ते बघा कसं करायचं. थोडंसं
थोडी हळद टाकायची, चिकनचा प्रमाण असेल तशी हळद टाकायची, पाव चमचा अर्धा चमचा, आणि त्याच्यामध्ये अर्धा लिंबू पिळून टाकायचा. बिया त्यातले काढून घ्यायचे. ह्याच्यामध्ये थोडासा मॅरिनेटला मीठ टाकायचं आहे, पण चवीपुरतं नाही टाकायचं आहे, नुसतं नावाला थोडासा टाकायचा आहे. आता हा असाच मॅरिनेट करायचा आहे, ढवळून ठेवायचं मिक्स करून. आता आपलं इथे चिकन मॅरिनेट झालेलं आहे. आता बघा आपल्याला काय काय वाटायचं आहे ते. हे आपले खडे मसाले सर्व हे पहिले बारीक करून घ्यायचे. त्याच्यामध्ये हे आपले मसाले, मिरची पावडर आणि आपला घरातला मसाला, हे आता आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. अजून थोडा फिरव. आता इकडे बघा चांगल्या प्रकारे ग्राइंड केलं. आता काय करायचंय? आता त्याच्यामध्ये लसूण टाकायची आणि सरसर करत 2-3दा फिरवायचं. हा, लसूण एकदम बारीक नाही झाली तरी चालेल. ठेचा टाईप करायची का? हा बस. हा जो वेगळ्या प्रकारचा मसाला झाला आपला. हा हा वेगळा मसाला झाला. आपण बघ त्याच्यामध्ये वाटण नाही काय नाही, है ना. मस्त छान झालंय. आता बघा इथे तेल ठेवलंय कढईमध्ये. आता तेल आहे ना आपल्याला कसं माहिती आहे, 100 ग्राम तरी तेल पाहिजे. म्हणजे तेल आपल्या चिकन आपल्याला फ्राय करायचं आहे ना, त्याच्यासाठी. आता हे 2 कांदे बारीक केलेले त्याच्यामध्ये आता टाकते. हे चांगले आता गोल्डन होईपर्यंत चांगले फ्राय करून घ्यायचे आहे, लाल होईपर्यंत. आणि हा काविलता माहिती आहे मी त्या दिवशी घेतलेला. हा कुठे घेतलेला माहिती आहे? आपण क्रॉफर्ड मार्केटला हा कांदा लसूण आणायला गेलेलो तेव्हा घेतलेला. नाही आंबे आणायला ते गेलेलो तेव्हा. आंबे, हा बरोबर, आंबे आणायला गेलेलो तेव्हा घेतलेला. कांदे लसूण तर आपण वाशीच्या मार्केटमधून, APMC मार्केटमधून आणलेला. हा तिथून मुंबईवरून रत्नागिरीला आलेला आहे. आणि तेव्हा पण बघा आपण कांदे 15 रुपयांनी विकले होते. अजूनपर्यंत 15 रुपये किलो नाही, 20 रुपये किलो आहेत ना सर्वीकडे. किलो कांदे 20-25 रुपये. कालच आपण विचारले 100 रुपयाला 3 किलो. 4 किलो होते, कुठे 5 किलो होते. हा असे चांगले कांदे नाही होते. असे चांगले म्हणजे एकदम आपण विकलो ना त्याच्यापेक्षा पण जरा कंडमच होते. हा कांदा तर चांगला लाल होईपर्यंत फ्राय करायचा आहे. इथे कांदा मस्त फ्राय झालाय बघा. सारखी ढवळतच होते म्हणजे करपायचा प्रश्नच येत नाही. आपण ढवळत राहिला ना एक सोय तो लाल होतो चांगला. आता त्याच्यामध्ये आहे ना मॅरिनेट केलेला आपला चिकन टाकायचा. हा चिकन बोनलेस घ्यायचं काय कसं घ्यायचं? बोनलेस घेतला तरी पण चालेल, मी असाच आपण घेतलाय तसा घेतला तरी पण चालेल. त्याच्यामध्ये 2 मिनिटं ढवळत राहायचं. आता मी 2 मिनिटं ढवळत राहते म्हणजे कांद्यामध्ये आहे ना चांगला चिकन मिक्स होईल. आता चिकन बघा चांगला मिक्स करून घेतलाय आणि चांगला बॉईल पण झालाय बघा. एकदम पीस कसे सुटे झाले आहे. आता त्याच्यावरती 10-12 मिनिटासाठी झाकण मारायचं आहे, कारण ते चिकन त्या पाण्यामध्ये शिजून येणार. चिकनला पाणी सुटणार ना त्याच्यामध्ये ते शिजून येणार. गॅस कसा ठेवायचा आपल्याला? गॅस थोडा बारीक मीडियम ठेवायचा आहे, एकदम पण मीडियम नाही ठेवायचा. इथे बघा आपलं चिकन 5-10 मिनिटासाठी ठेवलं आहे ना, तोपर्यंत आपण झाडांना पाणी घालण्याची व्यवस्था करूया. आता हा पाईप जर मी पाईप कुठे चालला, हा पाईप आपल्या वरती टाकीमध्ये पाणी जातो. ह्या टाकीमध्ये पहिला ग्रामपंचायतीचा पाणी येतो, ह्या टाकीत जमा होतो, मग ह्या टाकीतलं पाणी आपण वरच्या टाकीत सोडतो. आता ह्या पाईपात किती पाणी असतो बघा तुम्ही. त्या पाईपात बघा पूर्ण 1 बाल्टी, अर्धी बाल्टी भरून पाणी असतं. आणि मग फक्त आपल्याला हे पाईप जॉईन करून आपल्याला ह्या पाईपनी पुढच्या झाडांना पाणी घालायचं आहे. झालं? चला चला आपले 10 मिनिटं झालेलं. मम्मीने हाक मारलेली आहे.
3 माडांना पाणी घातलेलं आहे आणि आमचा बघा पिल्लू बुब्बू पिल्लू कशावर बसलाय बघ. बुब्बूला आमची सीट कवर लागते है ना. हे केलेलं आहे आणि आमच्या बघा ही मी सीट कधीच बदलली असती पण आमच्या दिलची आठवण म्हणून आम्ही ठेवली पण आमच्या दिल्ली नाही केलंय ते. दिल्ली नाही केलंय, दुसऱ्याने केलंय. इकडे मस्त सुगंध आलेला आहे काय न टाकून पण अजून है ना. हा. हे बघा कलर बघा. वा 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 मस्त ना. आता पहिला ढवळून घेते. काय न टाकून कसं मॅरिनेट करताना काय काय आपण टाकलेलं मॅरिनेट करताना काय हळद लिंबू आणि मीठ टाकलेला आणि आलं लसणाची पेस्ट आलं लसणाची पेस्ट टाकलेली एवढंच. तर त्याला 10 मिनिटं झाली ना व्यवस्थित. हा. आता चांगला आपला शिजलाय बघा आणि अजून शिजायचं आहे थोडासा. आता आपण त्याच्यामध्ये आहे ना मसाले टाकून घेऊया. हे आपण वाटलेले आहेत ना मसाले हे. आता तर एकदम चांगला कलर पण गेला आता. आणि आता साहित्यामध्ये आपल्याकडे काय काय राहिलंय. लिंबू टाकायचंय का परत. आणि लिंबू नंतर टाकायचं आहे. कोथिंबीर राहिली आहे कढीपत्ता आणि आपला मीठ. तुझा फोन आला बघ. वा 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 झणझणीत वाटतंय बघा. एक प्लेट दिली तरी बस. आता त्याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकायचं आहे. थोडंसं मीठ टाकूया. आपण थोडा मॅरिनेटला थोडा टाकलेला ना. आता चवीपुरता टाकायचा आहे थोडासा. चवीपुरता टाकला तरी थोडासा टाकायचा बस. बस. आणि त्याच्यावरती आपला अर्धा लिंबू ठेवलेला आहे ना तो लिंबू पिळायचा. ओके. झालं आता चटपटीत. आता काय टाकायचं आहे झालं मग आपलं एकदम रेसिपी मस्त झणझणीत. मस्त झाली. आता कोथिंबीर टाकते वरतून ना. नाही माझं मेन हे राहिलं काय कढीपत्त्याची पानं. असं वरतून. हा वरून अशी कढीपत्त्याची पानं टाकायची आणि ढवळायचं. अच्छा म्हणजे कढीपत्ता आपण तडक्याला नाही वापरला. तडक्याला नाही वापरायची वरतूनच नॅचरल फ्लेवर यायला वाटतं त्याचा. काय ज्युसी वाटतं ते. ज्युसी चिकन झालं. ज्युसी नाही बनवायचं आपल्याला फ्राय करायचं आहे. आता खरं सुगंध यायला लागलाय सर्व असा. आता आपण कोथिंबीर टाकूया. कोथिंबीर टाकली की आपली रेसिपी झाली का रेडी. नाही झाली अजून तरसवायची आहे. हे आपलं सुका चिकन आहे ना. काय नाव ठेवलंय चिकनचं. आता रोस्ट चिकन. ज्युसी चिकन गार्लिक रोस्ट. रोस्ट करायचं आहे. नवीन नाव ठेवलं त्याला. पण चिकन मध्ये पण एक वेगळा प्रकार झाला की नाही. आमच्याकडे कसं ह्यावेळी आमच्याकडे लसूण जास्त होती ना तर त्या म्हणून आम्ही अशी रेसिपी बनवली वेगळी. सर्व साहित्य वापरलेलं आहे आणि रेसिपी ऑलमोस्ट आपली झाल्यात जमा आहे. आता काय पण झाकण मारायचं आहे का. आता नाही झाकण मारला तरी पण चालेल. आता तरसून करायची ना फक्त. तर अशा प्रकारे आपली रेसिपी झालेली आहे. 2 मिनिटांनी बघा झटकन. ती इथे बघा 2 मिनिटं झालेली आहेत. मी गॅस घालवतो आणि रेसिपी बघा किती टेम्पटिंग वाटते. खाली लागली सुद्धा नाही बघा काय. रेसिपी आपली रेडी आहे आणि मम्मी कुठे गेली तुम्हाला दाखवतो. आता रेसिपीचा गॅस बंद केलेला आहे. आपण झाकून ठेवूया याला. चोर आमच्या झाडाचा पान चोरला. पान काढून आणला पण. आणला. या गल्ली केवढी आहे बघा. तो त्याच्यासाठीच केळी लावलेले ना. आपण केळ्यासाठी केळी नाही लावली पानासाठी केळी नाही लावले. पानासाठी लावले. मला खूप पाण्याची आवड होती केळ्यांची. तशी तू या दरवाज्यातून पण गेली असतीस. हे दरवाजा बंद आहे ना आतून. हा मग आतून आली असतीस तू. रोस्ट. वा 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 अशी मम्मीच्या रेसिपी बनवून दिलीस तू. क्या बात आहे. काय चिकन झालंय. मस्त झालं ना एकदम मस्त. तर खावा केलीच्या पानावर. भाकरी बिकरी बरोबर खायचं असेल तर 2 मिनिटं थांबायला लागेल भाकरी करण्यासाठी. बस बस झालं. वा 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 रेसिपी बघा ती छान झाली आहे. आणि मग टेस्टिंग करायला काय आता वाट बघायला नको. गरम आहे ना पण करायची आता गरम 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 गरम. तर तुम्ही इकडे बघू शकता आपली रेसिपी प्लेट बघा. दिसतंय का दिसतंय का कशी दिसते बघा. बघा बघा दिसली का. तोंडाला पाणी सुटलं का.
अशी समोर आता तुम्ही तुमच्या 4 जण आलात, 4 जणांचं समोर अशी जर ठेवली गेली आणि तुम्ही वाटून खा तर किती छान वाटेल. मी तुम्हाला मला ना माझ्या तोंडाला खूप जास्त पाणी सुटलेलं आहे. बघा एक पीस घेतलेला आहे. हड्डी घेतलीस काय मांस घेतला? मग एक नंबर आहे, एक नंबर. मी सर्वांना बोलतो ना की प्रत्येकाने आता आपण नॉनव्हेज बनवू शकतो. गुरुवार आपले संपलेले आहे, मार्गशीर्ष आपल्या संपलेला आहे. न्यू इयरसाठी तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. एकदम ऑसम, 10 पैकी 10. आपण म्हणतो ना की मला असे तळलेला चिकन करून दे, तर गार्लिक करून बघा. हा काहीच त्याच्यामध्ये खटपट नाही आहे, फक्त लसूण पाहिजे बस. आणि असं पण नाही वाटत की एकदम गार्लिक वाटतं आणि टेस्ट पूर्ण बिघडली, असं काहीच नाही. पण तुम्हाला सांगू 1 महिना पप्पूनी नाव पण काढलं नाही मार्गशीर्ष मध्ये, कारण त्याला आता सवय झाली आहे. म्हणजे खूप वर्षापासून आम्ही पाळतो ना मार्गशीर्ष महिना, तर त्याने अजिबात नाव काढलं नाही. रेसिपी एकदम मस्त आउटस्टँडिंग झालेली आहे. रेसिपी तुम्ही नक्कीच बनवा आणि व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. बाय बाय. बाय.